ओ करा ओ करा ओ करा ओ करा आईशी ये मेरी बिकार हुई है सबका फ्रेंड ना ये पावर भिकारी माय तो भिकारी हम भिकारी अब्बा अरे मुंगे घरा येता आमगे घरा येता हमको भीक मागवता आणि होईल तू मुझे पाय गोरकडा पाय गोरकडा अरे जाओ रे तू जाओ सात समुद्र जाओ डुबकर मारो भिकाऱ्या कोण साला देखी काय महागा चालू अरे तो भिकारी कोण अरे बाबा तू सगळं ना ओपन करता सगळं परंपरा काय काय स्वतः या ने भितर कोण करून लढायचा तू कोण भिकारी कोण मरे भिकारी तुम्ही तो काय हा भिकारी चला भिकार म्हणा तू बघा भिकारीच को मित्र होता है हाँ पेशंट हुबरी येत आहे पण पेशंट हा तो दुसरी हुबरी एक सांगू ओ सुन्या कसता कोण आमच्या बाळांराव बाळ्यांद्र होता आता उलट ते भाषे मग तुझ्या माम दिसल ना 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 तू बस माम नाही बस माम भितर असा आता कापयला मामा मामा किती झालं भाई मामा होय कोण तर सांगा त्याचं बस प्रायव्हेट ऍक्सिडेंट झाला बाबा कसो आसा बरो आसा न्हू बाय सांगता रे म्हाका तूं आसो बरें जालें म्हणून लोकांक पळय ताका सगळ्यांक मोदें कापता पेशंट दिवपाचें तुवें पळय ताका सारवार केलो बरो म्हणून तूं एक सांग तूं काम कितें करता आमकां कोणा बेकार वसता अरे बेकार लोडी अरे ये दोड साला झूम ओढता तो आणि बेकार बोलता लॉस दिसता शेम ऑन यू तुझ भाषेनो तू माका बेकार लोडी मुट्टो अरे बाबा काम करते आमच पसत कोना हांव लोकां लागो कोता गांवच पसत कोता अरे व्हडलो फुटबॉल प्लेयर वय आनी इतल्या न्हू सध्या हांव स्टेट लेवला हेटा आतां एर्सांनी म्हाका नॅशनलाचें सिलेक्शन आपयलोलो पूण कितें जालो पेटला त्याच्या डोक्याचो येत नाही न्हू फ्रॅक्चर नाही न्हू सारको आतां त्रासां पडलो वयच्या आतां कुमेना नॅशनल लेवल सिलेक्शन तुम्ही कितें जातली सांगा तू एक्सरे काढलेलो ओय एक्सरे काढली तो 2 मीटर आड मोड आहे ओय आणि जाताना म्हणा लाईफ लॉंग घे I'm sorry सांगा ते सगळे म्हाका लागून कळला तू कायच भियेनाका सांगता अरे तुझे पाय मुळावर तुझे मारू किती रडा काय म्हणा प्लीज रडा नका हे सगळे म्हाका लागून सांगा तू कायच भियेनाका सांगता प्लीज रडा नका अरे याची बाप कोणा बोडा याची बाप उकोळो याची खबर कोणा सांगा तू हा तू फुटबॉल प्लेयर गई आणि तू केत नाही चल ना मरे खबर पास ना तू फुटबॉल अरे बाबा तू माग सोयतो कित कोणू आ गोलकीपर मरे ते कित जाता गोलकीपर आलो पतपताचो पावस ना गेमीक केन्ना पडे गोल मारता न्हू तेन्ना प्लेयराचे मुख सरता गोली किते गोलीने पुरी टाय माल झाल्या मागीर बाय दिसती पडाय आ तुगडा तू सामिनियर स्पोर्ट्स क्लब हेडा मरे होय सामिनियर स्पोर्ट्स क्लब तू ये ते पाटी तू ये सो गोल गेलो मग तुमचे सो ते कित जाते तू सांगतो ते मरे कित जाले फुटबॉल हा गेमिंग कित होता बॉल आडप हाटल्यान गोल पोस्टराक नेट आसत न्हू एशो पोस्टरा साइडी काय आसना ओय जालो ते बॉल भायर पडलो तू त्या मनाडू त्रास पडले एकला कोण साइडी रावलो पुढे सो गोल जाले अरे तू ये गावचे नाव पेड्यार केल मरे मागचे आयसो ऐकलो तुका फोड गेलो तू तुगले गोली 2 गोल मार मरे साय खबर ना ते काय कारण ना तेंगे गोल पोस्टर पोस्ट पडा न्हू आमी लागे हटी मारे टाका तुम्ही बोलूया आपण सगळे छाप वय बसा चहा वाटता तुमका
अरे सुन्या का साऱ्या रस्ता दा तू त्या खाराबाला दिसत पाया घाऊन येता व तुझे पाय सांगता पाय मोड सांगता तू सांगता जो तो ग्राउंड गेलो आणि ते ग्राउंडाचे आम्ही एकलो हेडो तू सांग एकलो हेडो अरे तू त्या ग्राउंडाचे किती वेळ फील्डिंग मारतोय पण होईन असं सिक्सर आउट होतो कोणा शिक्षक हे तू काय होईल गेलो शेट जॅक्सन सर ನಮ್ಮ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ನೀನೆ ಸೊ ಪಿಕ್ಚರ್ ಬೆಸ್ತಾನೆ ಬಸ್ ಮಗ Get ciao. May I come in? How are you? Oh, you people so cool. What the mama? Mama! Mama! Itulah Hexan, itu Neslo Maris Mama! Eh, saya mau apa? Angkat moral Musta, thank you keras kamu. Mama! तुझ्या हे डॉगी तुझे भाव Eh, bau, bau pai ko iya.